हॅलो मित्रांनो, मी अब्दुल्ला सर आपलं एकदा पुन्हा स्वागत करतो। आधुनिक भारताचा इतिहास, महत्त्वाचे 100 प्रश्न शालेय पुस्तकांचा अभ्यास करून मी ही नोट्स बनवलेली आहे। कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कसे कव्हर अप करता येईल याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे। आणि आपण जर महा-टीईटीची तयारी करत असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राइब करून घ्या, कारण की मी महा-टीईटीशी संबंधित व्हिडिओ बनवत असतो। चला सुरू करूया। खेडची लढाई शाहू महाराज व ताराबाई यांच्यात 17 ऑक्टोबर 1707 यांच्या दरम्यान झालेली आहे। 1763च्या पॅरिसच्या तहाने इंग्रज फ्रेंच यांच्यातील साप्तवर्षिक युद्ध समाप्त झाले। 1917च्या रशियन क्रांतीनंतर भारतात मार्क्सवाद आला व देशात साम्यवादी विचारसरणी पसरली। त्यानंतर बंगाल प्रांतात नवयुगाचे संपादक मुझफ्फर अहमद, त्यानंतर लाहोर प्रांतात इन्कलाबचे संपादक चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928 मध्ये हिंदू रिपब्लिकन असोसिएशन नावाची संघटना स्थापन केली। त्यानंतर गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी नावाचे ओळखले जाते। त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचे पहिले व्याकरणकार असेही म्हणतात। त्यानंतर वैयक्तिक सत्याग्रहाचे खास वैशिष्ट्य म्हणजे दुसऱ्या महायुद्धात सहभागी न होणे होते। फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केली। दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश सरकार संकटात सापडल्यामुळे आझाद हिंद सेनेची स्थापना करणे अधिक सुलभ झाले। लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेची पद्धत सुरू केली। त्यानंतर अशफाकुल्ला खान हा फासावर जाणारा पहिला मुस्लिम क्रांतिकारक होता। त्यानंतर पश्चिम उत्तरेकडील प्रांतात खान अब्दुल गफ्फार खान यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाची सुरुवात झाली। यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली। 23 सप्टेंबर 1884 रोजी कामगारांची पहिली सभा मुंबई येथील परळ येथे लोखंडे यांनी घेतली। 23 सप्टेंबर 1884 रोजी कामगारांची पहिली सभा मुंबईतील परळ येथे लोखंडे यांनी घेतली। त्यानंतरचा प्रश्न आहे, करा आणि मरा ही घोषणा महात्मा गांधी यांनी केली। आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाचे नेतृत्व डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन यांनी केले। महत्त्वाचा प्रश्न आहे, नानासाहेब पेशवे म्हणून बाळाजी बाजीराव यांना ओळखले जाते। त्यानंतर जपानच्या हाती सापडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची आझाद हिंद सेना रास बिहारी बोस यांनी स्थापन केली। भारताचे पितामह दादाभाई नौरोजी यांना म्हणतात। राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कलकत्ता येथे भरले होते। भारत सरकार कायदा 1935 द्वारा प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली। औरंगजेबाने जे मोगल साम्राज्यात केले तेच कर्जनने केले असे मत लोकमान्य टिळक यांनी उद्गारले होते। भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सुरक्षा कवच असे एलन होम यांनी म्हटले। भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा इंग्लंडचे पंतप्रधान क्लेमेंट ॲटली हे होते। 1915 मध्ये साबरमती आश्रमाची स्थापना महात्मा गांधीजी यांनी केली होती। त्यानंतरचा प्रश्न आहे, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक विदा सावरकर यांनी लिहिले होते। सर एलन होम यांनी कोलकाता विद्यापीठाची विद्यार्थ्यांना पत्र लिहिले होते। आणि त्यानंतरचा नीळ संबंधीचा जो उठाव होता 1859-60 मध्ये झालेला आहे। त्यानंतर पवना येथील शेतकरी उठाव 1872 साली झालेला आहे। कुली येथील उठाव 1860 मध्ये झालेला आहे। 1915 मध्ये ॲनी बेझंट यांनी मद्रास प्रांतात होम रूल लीगची स्थापना केलेली आहे। त्यानंतर अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे स्थापन करण्यामागे प्रमुख हेतू म्हणजे ब्रिटिशांसाठी सुरक्षा कवच निर्माण करणे, भारतीयांमध्ये ब्रिटिशांविषयी असंतोष कमी करणे हा होता। डिसेंबर 1919च्या लाहोर काँग्रेस अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते। महत्त्वाचा प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांनी बारडोलीच्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते। त्यानंतर 1906 मध्ये मुस्लिम लीग पक्ष स्थापन करण्यात आलेला होता। राजा राम मोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हणतात। महात्मा गांधी यांनी दांडी यात्रा, पंडित नेहरू यांनी पूर्ण स्वराज्य आणि सरदार पटेल यांनी संस्थापकांचे आंदोलन केले होते। नंतर रजान अब्दुल गफार साहब यांनी लाल दुगल आंदोलन या ठिकाणी केलेले होते। आणि नानासाहेब यांना स्वतःला पेशवा म्हणून कानपूर येथे जाहीर केले होते। अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे। त्यानंतरचा प्रश्न, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद रेडिओ केंद्र सिंगापूर येथे सुरू केले। महाराष्ट्रात रामोशन संघटित करून इंग्रजांविरुद्ध उमाजी नाईक यांनी बंड केले। महाराष्ट्रात 1875 साली शेतकऱ्यांनी जमीनदार व सावकार यांच्या विरुद्ध उठाव केला।
होम रूल चळवळ प्रथम आयर्लंड या देशात सुरू करण्यात आली. महात्मा गांधींच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. 1909च्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले. त्यानंतरचा प्रश्न आहे, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा रयतवारीचा महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या दारिद्र्याची मुळाची ब्रिटिशांचे आर्थिक धोरण जबाबदार आहे असे ठाम मत प्रतिपादन करणारे पहिले भारतीय विचारवंत दादाभाई नौरोजी हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, उमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय काँग्रेसच्या सभेचे मुंबई येथील भरलेल्या अधिवेशनाचे पहिले अध्यक्ष होते. महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, टिळकांनी हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या कायद्यावर केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक गोपाळ गणेश आगरकर हे होते. त्यानंतर रयतवारी पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल वसूल करून घेत असत. त्यानंतर ब्रिटिश सरकारला भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देता येईल असे 1917मध्ये मॉन्टेग्यू यांनी घोषित केले. त्यानंतर ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा यास 1909मध्ये फाशी दिली होती. त्यानंतर लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अनंत कान्हेरे यांनी इसवी 1909मध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचा वध केला. यावर जोड्या लावावरही प्रश्न विचारला जातो. भारताची फाळणी व पाकिस्तानची निर्मिती या दोन्ही बाबी कॅबिनेट मिशनने फेटाळल्या होत्या. त्यानंतर भारतीय क्रांतिकारांच्या संघटनांच्या अपयशाचे महत्त्वाचे कारण म्हणजे क्रांतिकारांमध्ये एकसूत्रता नव्हती. त्यानंतर मुंबई कामगार संघाची स्थापना नारायण लोखंडे यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, चळवळ करा अखंड चळवळ करा हा स्वराज्याचा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ दादाभाई नौरोजी हे होते. त्यानंतर स्वराज्य पक्षाचे सदस्य चित्तरंजन दास हे होते. राष्ट्रवादाच्या उदयास कारणीभूत असलेली संथाल चळवळीचा संबंध आदिवासींच्या जमीन लागवडीशी होता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आपल्याला महा TET संबंधी कोणतीही समस्या असेल तर आपण मला कमेंटमध्ये विचारू शकता.